नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज खूप दिवसांनी हा व्हिडिओ टाकत आहे, कारण बऱ्याच लोकांनी कमेंट्स केलं की तुमची व्हिडिओ का येत नाही। कारण एक महत्त्वाची कामं होती, त्यामुळे कसं व्हिडिओ टाकता आला नाही। गावात आता कशी लोकांची शेतीची कामं चालू आहेत आणि प्रत्येकजण शेतीच्या कामात व्यस्त आहे आणि पाऊस पण कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे कुठे बाहेर पडायला पण मिळत नाही आणि पाऊस पण असा छान असा पडत आहे आणि शेती पण गावात सर्वत्र लोकांची अशी चांगली शेती झालेली आहे। तर आपण पाहतात आणि गावागावात असं पाणी साचलेलं आणि या थंड पाण्यातून चालताना एक वेगळीच मजा येते। आपण जे समोर गवत पाहतात त्या गवताला कोकणामध्ये लवा असं म्हणतात। लवा म्हणजे हे जे लवा आहे गवत, ते गाई म्हशींचा गोठा असतो, त्याच्यात ते छत म्हणून टाकलं जातं गवत सुकलं की। आणि रस्त्याच्या साईडला बघा अशी अळूची झाडं उगवली आहेत आणि पावसात ही अळूची भाजी खूप चविष्ट लागते आणि दरवर्षी आम्ही गावी आलो की ह्या अळूच्या भाजीचा जो खाण्याचा आनंद तो आम्ही मिळवतो। जेव्हा तुम्ही पावसात गावी असाल तेव्हा पावसात कसं गाव फिरून घ्यायचं, कारण कसं गावात एवढं पावसात प्रसन्न आणि असं आनंदमय वातावरण असतं की सर्वीकडे हिरवीगार अशी शाल पसरलेली असते झाडांची वेलींची आणि ते पाहायला खूप सुंदर असं वाटतं। हे बघा, ही म्हस आम्हाला बघून कशी पळत आहे। हा बघा, झाडावर आम्हाला एक सुंदर असा कीटक दिसला। किती सुंदर कलर आहे बघा त्याचा। परमेश्वराने पृथ्वी बनवताना पक्षी प्राणी कीटक खूप सुंदर बनवले, म्हणजे माणसापेक्षा तरी किती हजार पटीने सुंदर असे कीटक पशु पक्षी बनवले आणि खरोखरच परमेश्वराचे हे एक खरोखर उपकार मानायला पाहिजे आपण सर्वांनी। पावसात पण कोकणात गाईगुरांना असं जंगलात किंवा असं माळरानावर भरपूर असं हिरवं गवत खायला मिळतं आणि कसं त्यांची जी भूक असते ती त्या निमित्ताने अशी भागली जाते। आणि सर्वात थोर उपकार आहेत ते समुद्राचे, कारण बघा समुद्रामुळे पाऊस पडतो आणि जर समुद्र नसता तर पाऊस पडला नसता। कारण कसं बघा, आपण आपल्या घरात समोर जी झाडं असतात त्याला आपण स्वतः पाणी घालतो, पण जी जंगलात झाडं असतात त्याला पाणी कोण घालणार, तर त्याची काळजी निसर्ग घेतो। आणि समुद्राच्या रूपाने बघा, जे समुद्राच्या पाण्याचं बाष्प होतं, त्याचे ढग होतं आणि त्याच्यातून पाऊस पडतो, म्हणजे खरोखर निसर्ग आहे म्हणून आपण आहोत। कोकणात आलात की तुम्हाला बघा ठिकठिकाणी रस्त्यावर असे बेडूक पाहायला मिळतील आणि हे बेडूक वेगवेगळ्या रंगीत प्रकारामध्ये तुम्ही पाहू शकता आणि कोकणात ही अशा रंगीत बेडकाच्या भरपूर अशा जाती आहेत। आता आम्ही मालवणला आलोत, जरा भाजी आणि मासे घ्यायचे होते, तर भाजी मार्केटला आलो। आता इथे आम्ही काहीतरी भाजी घेऊ आणि नंतर मच्छी मार्केट जाऊन मासे घेऊ, कारण कसं नंतर जायला गाड्या नसतात, एक तासानंतर गाड्या असतात आणि गावात प्रॉब्लेम म्हणजे कसे एसटी खूप वेळाने मिळते आणि त्यामुळे कसं पूर्ण म्हणजे अर्धा दिवस त्याच्यातच जातो, त्यामुळे कसं पटकन लगबग निघायला हवं। आता आम्ही मालवणच्या रॉक गार्डनमध्ये आलो आणि अतिशय सुंदर असे मालवणचं रॉक गार्डन आहे। जर तुम्हाला यायला मिळतं तर अवश्य या आणि एका माणसाचे तिकीट 5 रुपये आहे। तर आम्ही तिकीट काढली आणि मालवणच्या या रॉक गार्डनमध्ये प्रवेश केला आणि एकदम असं निसर्गरम्य तुम्हाला इथे रॉक गार्डनला वातावरण आहे ते पाहायला मिळेल आणि समुद्र आमचा जो मालवणचा आहे तो किती सुंदर आणि स्वच्छ आहे ते या व्हिडिओतून तुम्हाला दिसेल। बघा पाणी, बघा सर्व पाणी एकदम तुम्हाला एकदम निळं पाणी स्वच्छ दिसते बघा, असं वाटतं की तुम्ही फॉरेनमध्ये आलात, एवढी स्वच्छ किनारा आमच्या मालवणला लाभलेला आहे। आणि जर तुम्हाला मालवणला यायची संधी मिळाली तर अवश्य मालवणला या आणि या रॉक गार्डनला अवश्य भेट द्या। बघा किती सुंदर सिनेरी दिसते ती। मालवणला आलात तर मालवण एवढा सुंदर तालुका आहे हे बऱ्याच जणांना माहिती आहेच, पण जे लोकांना काय झालं की मालवणला आले की लोक सिंधुदुर्ग किल्ला बघतात आणि देवबाग तारकर्ली हे त्यांच्या डोक्यात बसले, पण त्यांना माहीत नाही की मालवणमध्ये पुष्कळ अशी ठिकाणं आहेत की कोणाला माहीतसुद्धा नाहीत। एवढी सुंदर निसर्गरम्य अशी ठिकाणं आहेत की तुम्ही तिथे बघाल तर तुमच्या लक्षात येईल की अरे मालवण म्हणजे भरपूर बघण्यासारखं आहे। कारण म्हणजे मालवण बघितलं तर तुम्हाला कुठे फिरायची इच्छा पण होणार नाही, कारण सिंधुदुर्गात बघायला गेलं तर फक्त मालवण असा एक तालुका आहे तो एक बघण्यासारखा निसर्गाने रमलेला असा
निसर्गरम्य असा तालुका आहे. पण बाकी ठिकाणी तुम्हाला असं सिनरी किंवा स्वच्छता किंवा निसर्ग हा बाकीच्या तुम्हाला तालुक्यात पाहायला मिळणार नाही. आणि मालवणमध्ये कसे पर्यटक वाढले आहेत, त्यामुळे कशी महागाई वाढली आणि कसं त्यामुळे मच्छी पण तुम्हाला आता मालवणला आलात तर विकत घ्यायची म्हटली तर खूप महाग मिळते. कारण दिवसेंदिवस पर्यटकांची संख्या वाढत चालली आहे आणि लोक कसं गोव्याला जाण्यापेक्षा मालवणला म्हणजे येणं पसंत करतात. कारण तिथे मालवण म्हणजे कसं म्हणजे तुम्हाला रूम पण बरेच ठिकाणी आता हॉटेल्स झाले, रूम अवेलेबलच आहेत. तुम्ही कणकवली, कुडाळ, वैभववाडी किंवा सावंतवाडीला गेला तर तिकडे असं बघण्यासारखं काय नाही जसं मालवणला आहे तसं. त्यामुळे कसे प्रत्येकजण आता जो येतो तो मालवणलाच येतो, कारण त्यांना माहिती आहे की मालवण हे मालवण आहे शेवटी. आपण बघा समोर जो खडक पाहतात त्या खडकावर 23 डिसेंबर 1972 रोजी एक प्रवासी बोट बुडाली होती. म्हणजे ही जी प्रवासी बोट होती ते मुंबई ते गोवा आणि गोवा ते मुंबई असा प्रवास करायची. बघायला गेलं तर कोकण किनारपट्टी जी होती त्यात सर्वात स्वस्त आणि सुरक्षित म्हणून जलवाहतूक चालायची आणि समुद्र मार्गे पण तेव्हा व्यापाराला खूप मोठं महत्त्व होतं आणि गलबतामधून मालवाहतूक चालत असायची आणि प्रवासी वाहतुकीलाही त्यावेळी अधिक प्रतिसाद मिळत होता आणि विविध प्रवासी बोटीने मुंबई ते गोवा, गोवा ते मुंबई असा प्रवास करायचे. झालं असं की 23 डिसेंबर 1972चा काळ तो म्हणजे 23 डिसेंबर 1972ला शनिवार होता आणि दुपारी 2:30 वाजता ती बोट मालवण बंदरातून सुटली. म्हणजे ती गोव्यावरनं बोट आली होती आणि मालवणला स्टॉप होता आणि मालवणला ती थांबल्या. ते मालवणचे जे प्रवासी होते ते त्या बोटीत चढले आणि बोट सुटली आणि 5-10 मिनटाच्या अंतरावर म्हणजे माशी तुम्ही जो खडक बघितला त्या खडकाच्या बाजूने ती बोट चालली होती आणि त्या खाली जो एक खडक होता त्या खडकावर ही बोट जाऊन आदळली आणि जोरात असा आवाज आला बोट खडकावर आदळलं आणि त्यामुळे काय असं त्या बोटीतली जी लाईट पण गेली आणि लोकांची पळापळ सुरू झाली आणि जे समुद्रातलं पाणी होतं ते बोटीच्या म्हणजे जो वरचा भाग असतो त्या वरच्या भागावर यायला लागलं आणि लोक पळापळ म्हणजे जिथे रस्ता मिळते तसे पळू लागली आणि म्हणजे एक प्रकारचा हाहाकार त्या बोटीत माजला. आणि मग नंतर काय झालं की अचानक झाल्यामुळे कसं लोकांना काही समजत नव्हतं आणि मग त्या बोटीत 2 अशा ह्या होत्या लाईव्ह बोटी त्या समुद्रात टाकल्या आणि त्या बोटीतली जी लहान मुलं होती, महिला होत्या आणि जे वृद्ध लोक होती त्या लोकांना पहिलं त्या लाईव्ह बोटीतून उतरण्याचा प्रयत्न केला आणि मालवणला जे आजूबाजूला मच्छीमार होते ते पटकन धावत आले मदतीला. त्यांच्या बोटी म्हणजे मदतीसाठी धावत आले आणि या लोकांचे प्राण वाचवले. आणि या अपघात झालेल्या बोटीचं नाव रोहिणी असं होतं. बोटीचा जो कॅप्टन होता त्याला कसं पाण्याचा अंदाज आला नाही आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हा मोठा असा अपघात घडला. पण नशीब चांगलं की बोट सुटल्यानंतर 5-10 मिनटात हा अपघात झाला. जर बोट पुढे जाऊन जर अपघात झाला असता तर लोक वाचणं कठीण होती. आता आमचा तुम्ही हा जो व्हिडिओ बघितला तर तुम्ही व्हिडिओ बघायचा म्हणून बघायचा नाही, तर व्हिडिओतल्या प्रत्येक गोष्ट ही आपल्या लक्षात ठेवायची. म्हणजे ही जी बोट होती ती 23 डिसेंबर 1972 साली वार होता शनिवार आणि 2:30 वाजता हा अपघात झाला. त्यामुळे अशी माहिती आपल्या कायमची लक्षात ठेवायची. आता बघा जे परदेशी नागरिक असतात ते जेव्हा असं आपल्या कोकणात जेव्हा भेट देतात तर मी एक बघितलं की म्हणजे एक
लक्षपूर्वक एक माझ्या लक्षात एक गोष्ट आली की ते बघा कधी पण त्यांच्या हातात एक पेन आणि वही असते आणि ते प्रत्येक जी घटना पाहतात त्याची आपल्या त्या वहीमध्ये नोंद करतात. म्हणजे नुसतं फिरायला येत नाहीत. समजा आता मालवण बघायचं मालवण बघायला येत नाही तर प्रत्येक मालवणामध्ये आपण काय बघितलं ते म्हणजे ते तारीख म्हणा, जी घटना आणि जे महान व्यक्ती त्यांची नावं तिथे नोंद करतात. ते आपली लोक पर्यटन करण्याकरता जेव्हा जिथे जातात तेव्हा तिथे गेलं ते पहिले बघतात की वडापावची गाडी कुठे दिसते आहे, चायनीजचं दुकान कुठे दिसतं आहे, जेवायला कुठे चांगलं मिळणार हे बघतात. पण जे विदेशी नागरिक असतात ते कसं प्रत्येक गोष्टीची ती नोंद ठेवतात, कारण त्यांना नॉलेज महत्त्वाचं असतं. आणि आपल्या लोकांना कसं चांगलं चांगलं खाणं फिरणं बस. आणि विचारलं मालवणला गेलास काय बघितलं, आम्ही फिरून आलो, मस्त हॉटेलमध्ये जेवलो आणि 4-5 दिवस मस्त मजा केली. बाकी यांना विचारलं तर काहीच नीट सांगता येत नाही, अशी आपली लोकं असतात. आमच्या मालवणमधली लोकं म्हणजे मालवणमध्ये राहतात, पण अजून काही लोकांनी तो समोर आपण पाहत आहेत सिंधुदुर्ग किल्ला, तो किल्ला अजून त्यांनी जाऊन पाहिलेला नाही आहे. म्हणजे विचार करा. आणि बाहेरची लोकं एवढ्या लांबून प्रवास करून येतात, मालवणला येतात आणि त्यांनी हा किल्ला बघितला, सिंधुदुर्ग किल्ला. आणि आमच्या कोकणात राहूनसुद्धा काही लोकांनी हा सिंधुदुर्ग किल्ला पाहिला नाही. म्हणजे तुम्ही बघा किती मोठं नवल आहे ते. आता आम्ही घरी जायला निघालो, कारण आता एस टी पकडून घरी जायचं आहे. आणि आता आम्ही एस टी पकडून घरी आलो तर आता काय पाऊस कमी झाला आणि मध्ये ऊन पडतं आहे. तर आता आम्ही विचार केला की मेमध्ये ते काजू जमवले होते, आता ते काजू भाजून टाकायला पाहिजे, कारण कसं नंतर पुन्हा पाऊस पडला तर भाजायला हे भेटणार नाही. मग आम्ही काय केलं, चूल पेटवली आणि चुलीमध्ये तो पत्राचा डबा आपण पाहत आहे तो डबा टाकला आहे आणि आता आम्ही काजू भाजायला घेतली. आणि पुन्हा पाऊस पडला तर कसं भाजायला भेटणार नाही आणि काजूच्या बिया खराब होतील, म्हणून आम्ही आता काजू भाजायला घेतलं आहे. तर काजू कसं भाजतात ते तुम्ही आमच्या या व्हिडिओतून बघा. प्रथम काय करायचं की 3 दगडी घ्यायची आणि आपण चूल करायची नेहमीप्रमाणे. आणि मग त्याच्यावर आपण पत्राचा डबा ठेवायचा आणि काजूच्या सुकलेल्या बिया आहेत त्या डब्यात ओतायच्या आणि त्या हळूहळू काठीने ढवळायचा. आणि आपण जरा लांब उभं राहायचं, कारण जो काजूच्या बीमध्ये जो डीक असतो तो फुटतो बी भाजली की, आणि आपल्या अंगावर उडू शकतो किंवा म्हणजे आपल्या डोळ्यावर पण उडू शकतो. तर त्याची आपण काळजी घ्यायची. त्यासाठी आपण काजूच्या बिया ढवळायला अशी लांबोडी मोठी काठी घ्यायची आणि लांबून असं सावकाश म्हणजे ढवळत बसायच्या, कारण ढवळलं नाही तर बिया कशा करपून जातील आणि मग बिया करपल्या तर कसे आतले काजू असते त्या जळून खाक होतील, मग आपल्या कसं बी भेटणार नाही. तर ती एकदम जास्त बिया करपवायच्या नाही, म्हणजे मध्यम अशा भाजायच्या. तर पहिले आम्ही भाजून घेतल्या आहेत त्या बिया. तर आई त्या बिया टोपल्यात टाकत आहे आणि खाली असा पेपर टाकायचा, कारण का पेपर नाही टाकला तर त्या काजूचा जो डीक असतो ते टोपल्याला लागतो आणि त्यामुळे कसं टोपला खराब होऊ शकतो. तर बिया अशा भाजायच्या असतात बघा. आणि डब्यातमध्ये आग दिसते, म्हणजे ते काजूचा ज्या चीक असतो तो जायला लागला, त्यामुळे त्या डब्यामध्ये पण तुम्हाला आग दिसते. आणि त्यामुळे तो जास्त वेळ डबा ठेवायचा नाही, तर जास्त वेळ ठेवलं ते बिया करपणार. आणि असं सावकाश ढवळायचं. आणि काजू भाजताना एक म्हणजे कसं असतं की तुम्ही काजू भाजायला लागला तर त्याचा वास असतो तो 1-1.5 किलोमीटर पसरतो आणि लोकांना लगेच समजतं की काजू भाजते. त्यामुळे काजूचा वास हा सगळीकडे पसरतो. आणि काजूचा बिया असतात त्या जर तुम्ही अशा भाजल्यात तर कसं ते आजूबाजूला सरपटणारे प्राणी येत नाही. काजूच्या बिया असते ना त्याच्या ती जी साल असते त्याच्या वासाने, मग तुमच्या घराच्या भोवती साप कधी फिरत नाही, कारण त्या सापांना हा काजूच्या बियांचा वास असतो तो आवडत नाही. तर बघा कसे काजू भाजतात. पण हे एकदम ह्याची सावधगिरीने असे काजू भाजी. आपल्याला काजू खायला खूप आवडतात पण त्याला मेहनत भरपूर असते. आणि कसं असतं, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, काजूचे प्रकार भरपूर आले. आता गावठी काजू असतात ते गावठी काजू असतात आणि आता नवीन अशी आता कलमाची झाडं आहेत, म्हणजे काजूची झाडं आहेत. एका झाडाला वेंगुर्ला 7 म्हणतात आणि एका झाडं असतं त्याला वेंगुर्ला 5 असं नाव असतात. हे बघा आता काजू भाजलेत ते आता त्या डब्यातनं खाली ओतलेत आणि ती आग पेटली. ते म्हणजे डिकाला आग लागली, काजूच्या बीला जो डिंक असतो त्याला आग लागली. ती आता पहिले आपण लगेच विझवायची, नाही विझवलं ते कसे ते करपून जातील. विझवायचे आणि त्याच्यात अशी वाळू किंवा माती टाकायची आणि जमिनीवर असे चांगले ते काजू आहेत ते बिया लोळून घ्यायचा, म्हणजे तो जो चीक आहे तो मातीत जाणार, म्हणजे काजूच्या बिला चीक जास्त राहणार नाही. त्यामुळे माती किंवा रका असते ना चुलीतली ती त्यावर टाकायची आणि असे चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं. अशी काजूची प्रोसिजर आहे.
हां, तर मी तुम्हाला बोलत होतो तर काजूच्या आता नवीन संकरित जाती आल्या आहेत, वेंगुर्ला 5 आणि वेंगुर्ला 7. तर काय होतं, वेंगुर्ला 7 आहे त्या झाडाच्या म्हणजे काजूच्या बिया मोठ्या असतात आणि वेंगुर्ला 5 जी जात आहे त्या काजूच्या बिया म्हणजे कशा द्राक्षासारखा घसा नाही धरतात, पण त्यामध्ये जो गर असतो वेंगुर्ला 5मध्ये तो कमी असतो. बिया जरी झाडाला भरपूर आल्या तर त्याच्या काजूमध्ये जो गर असतो तो छोटा असतो आणि वेंगुर्ला 7मध्ये काजूचा जो बी असते ती मोठी असते आणि गर पण आतमध्ये मोठा असतो. पण बघायला गेलं तर चवीला जी गावठी काजू आहे ती सर्वात चांगली काजू समजली जाते चवीला. आणि ह्या कशा संकरित जाते, वेंगुर्ला 5 आणि वेंगुर्ला 7 ही संकरित जाते. आपण जे काजूचं झाड पाहतो हे काजूच्या झाडाचं जे मेन म्हणजे मुख्य उगमस्थान आहे तो आहे ब्राझील देश. म्हणजे ब्राझील देशात काजू होते आणि मग ब्राझील देशातल्या ज्या काजूच्या बिया होत्या त्या इतर देशात गेल्या आणि तिकडे मग काजूची लागवड करण्यात आली. जसं म्हणजे आपल्या भारतामध्ये, अमेरिकेत ह्यानंतर बिया गेल्या. पण जे मूळ स्थान आहे काजूचं ते म्हणजे ब्राझील देश, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि एक दुसरी गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता आम्ही ह्या प्रकारे ज्या बिया भाजतो आहे त्या बियांची चव ही अप्रतिम अशी चव असते आणि आपण जे दुकानातून काजू घेतो त्याची चव एवढी खास चव नसते. कारण कसं, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण सगळं दुकानातच काजू घेतो, त्यामुळे आपल्या ती जी चव आपल्या जिभेला माहीत असते. पण ह्या प्रकारे जे काजू भाजलेले असतात त्याची चव ही सर्वात म्हणजे उत्कृष्ट समजली जाते. कारण कसं असतं, जे आपण दुकानातनं काजूच्या बिया घेतो त्या कशा बॉईल केल्या जातात, म्हणजे पाण्यामध्ये उकळवतात. आणि ते उकळवतात का, जर त्या बिया उकळवल्या नाही तर जेव्हा आपण काजूची बी जेव्हा फोडतो तेव्हा ते आतला जो गर असतो त्याचे तुकडे होतात आणि तुकडे झाले की कसे जे गिऱ्हाईक असतात ते बिया तसे घेत नाहीत, म्हणजे काजूचे तुकडे झाले तर. त्यामुळे कसं, जे व्यापाऱ्यासाठी ज्या काजूच्या बिया घेतल्या त्या बॉईल केल्या जातात आणि बॉईल करून त्या मग फोडल्या जातात आणि बॉईल केल्यामुळे काय होतं, जी काजूची बीची चव असते ती अर्धी निघून जाते. आणि अशा आपण चुलीत अशा भाजल्या आणि फोडल्या तर चुलीत ज्या भाजलेल्या बियांची चव ही एकदम अप्रतिम अशी चव असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता संकरित जाती आहेत वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 5 त्या काजूच्या बियांपेक्षा सर्वात चवदार बिया म्हणजे गावठी काजूच्या. त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा, जर शक्यतो तुम्हाला गावठी काजू मिळाले तर ते विकत घ्या, कारण त्याची चव ही त्या वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 5पेक्षाही कितीतरी पटीने चांगली असते.
झाल्या. हे बघ, आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा बघतो की 1 किलो काजू काय काय 800 रुपयाला असतात, काय काय 850 रुपयाला, काय काय 950 रुपये, 1000 रुपये किंवा 1200 अशी काजूची किंमत असते. वेगवेगळी किंमत असते, कारण वेगळी का कशाची जशी क्वालिटी तशी किंमत असते. आता काय काय बिया असते 750 रुपये किलो आल्या आहेत. म्हणजे कसं त्यांची जी बी असते 750वाली ती कशी क्वालिटी एकदम खालच्या दर्जाची असते. म्हणजे ते बिया कशा चपट्या असतात आणि भरीव नसतात, पोकळ बिया असतात, म्हणून त्याची किंमत कमी. हे प्रत्येकाने असं लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओतून बरीच काही माहिती द्यायची मला होती, पण कसं वेळ जास्त होतो आणि व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे मी थोडक्यात हा व्हिडिओ आता संपवत आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.